नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमी, ज्याला गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी असे म्हटले जाते, हा एक वार्षिक हिंदू सण आहे. श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्या दिवसापासून जन्माष्टमी हा उत्सव खूप मोठ्या आनंदात साजरा केला जातो. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दही काला हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात दुसऱ्या दिवशी उत्सवानिमित्त दही काला हा साजरा केला जातो. जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद हा दाखवला जातो. काला म्हणजेच एकत्र करणे. त्यात दही, दूध, ताक, फळांच्या फोडी असे बरेच प्रकार एकत्र केले जातात आणि तो प्रसाद एकत्र वाटला जातो. हा प्रसाद कृष्णाचा खूप प्रिय प्रसाद होता असे मानले जाते. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी हा प्रसाद तयार करून यमुनेच्या तीरावर एकत्र मिळून खात असत. आज मी एक पारंपरिक कोकणातली रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे काल्याचा प्रसाद. यात मी दोन प्रकारचे प्रसाद दाखवले आहेत, एक म्हणजे दही पोहे आणि दुसरा म्हणजे गुळाचे पोहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आपण इथे एक भांड घेतलंय. यामध्ये आपण 1 कप पोहे घेणार आहोत. इथे आपण जाडे पोहे घेतलेत. यामध्ये 1 कप पाणी घालायचंय. स्वच्छ धुवून घेणार आहोत पोह्यामध्ये, कारण कचरा असतो खूप, त्यामुळे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी एक बाउल घेतलंय. मध्ये 1 कप दही घालणार आहोत, 1 कप कोमट दूध, 1 टेबलस्पून साखर, 1 मिरचीचे तुकडे. हे छान मिक्स करून घ्यायचे. 1 टेबलस्पून जिरं घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये जे धुतलेले पोहे होते ते घालणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचे. डाळिंबाचे दाणे छान मिक्स करून घ्यायचे. आपले प्रसादाचे दही पोहे तयार झालेले आहेत. आपले पोहे इथे भिजवून झालेले आहेत. बाउल घेतलाय. त्यामध्ये आपण हे पोहे घालून घेणार आहोत. त्यामध्ये ओलं खोबरं घालायचं, 1 छोटी वाटी, साधारण 1/4 कप आहे. 1 छोटी वाटी गूळ, हा सुद्धा म्हणजे 1/4 घेतलेला आहे, 1/4 कप. हे हाताने मिक्स करायचं आहे. आता आपले इथे पोहे छान कालवून झालेले आहेत. गुळामुळे याला छान असा कलर आलेला आहे. इथे मी एक पळी घेतली आहे. 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काजू घालणार आहोत आणि हे छान फ्राय करून घेणार आहोत. चांगला गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचे आहेत. आपले छान गुलाबीसर भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. याच तुपामध्ये आपण बदामाचे काप घालणार आहोत. हे सुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. छान गुलाबीसर करायचे आहेत. तुपात भाजल्यामुळे याला खूप छान खमंगपणा येतो. आपले छान गुलाबीसर भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. इथे पोहे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण बदाम भाजून घेतले होते ते घालणार आहोत. काजू जे भाजले होते ते घालणार आहोत. वेलची चवीनुसार. छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण जो गूळ घातलाय, ओलं खोबरं घातलंय आणि तुपामध्ये परतवलेले जे ड्रायफ्रूट्स घातलेत त्याने या पोह्यांना खूप छान चव येते. शिवाय आपण याच्यामध्ये वेलची पावडर सुद्धा टाकली, त्यामुळे हे पोहे खूप छान लागतात. हा दुसरा नैवेद्य सुद्धा पोह्यांचा तयार झालेला आहे. बघा, आपलं प्लेटिंग करून छान इथे झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जेणेकरून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.